क्या करो मुझे सब से चलो ना करो कितु सोरी के आज आए देखा जानो चला आज करे मुझे चलो सोरी के अपन बाबा तो ताकि तो तुम जा जा चलो काजा चलो चलो आज पूरे अपर आज सेट आज करेगा तो सोरी के लत को चला लो चलो आओ बाबा काजा बाबा तू एला काजा बाबा ओए तुझे अच्छा ढूंढा तुझे ऐसा ढूंढा अरे बाबा इधर देखा ना पिता बना ले अरे जाति से खाना पिता बना ले ओए तुम क्या बोले थोड़ा खाना रखा मरे अरे एक तरह तुझे थोड़ा बोल दो बाबा पाए पैर पे तो चाहेगा अमेरिका पुलिस आपने त्यांना तो होल्डी भर त्यांना भर तुमच्या भरताना आपलं जीव घेतो त्यांना तो भर मला बाकी त्यांना पत्तो मम्मी तू मला लगून यायला पडेल याला कसं मला बघा करे मला त्यातून बिना कोण बोलतो पोलीस आले कोण तुझे सांगतो मग मम्मी बोल कुठल्या मध्ये कुठ करायचं बोल तू नाका त्याला तू बोलतो तू घेतलं मला ते घेतला मला करता नाही और थोड़ी ना पाए बाबा तो माफ कर बाबा